दोन मंत्र्यांमध्ये एकता नाही आहे, एकसंधपणा नाही आहे, विचार नाही आहे. 65,000 रुपये प्रत्येकाच्या डोक्यावर आज कर्ज झालेलं आहे. 5 लाख जे रिबीट दिलंय सरकारने ती अत्यंत चुकीची आहे. नोटाबंदी केली त्याच्यामध्ये तुमची क्षमता होती. अरे घराणेशाही सुरुवात झाली त्यामुळे लोक काँग्रेस मध्ये चिडायला सुरुवात झाली. कसापेक्षा जात मोठी करून ही निवडणूक जिंकण्याच्या मार्गावरती आहे. दर्शक नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक होते आहे. सोलापूरचा विचार केल्यानंतर सोलापूर मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत भाजप काँग्रेस अशाच प्रकारची एक लढत पाहायला मिळाली. यंदा मात्र वंचित बहुजन आघाडीतर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर या निवडणुकीत उभी आहेत. आणि एकंदरीतच या उमेदवारीनंतर या लोकसभा मतदारसंघाचं जे समीकरण आहे ते बदललं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीनं दलित आणि नवबौद्ध हे जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याने आपण मतदान करू न शकलेलं नाही आहे, पण त्यांचा नातू मात्र या निवडणुकीत उभा आहे आणि त्यांना मत म्हणजेच एक बाबासाहेबांना अभिवादन अशा प्रकारची एक भावना यामध्ये निर्माण झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत दलित ऐक्य, नवबौद्धांचं ऐक्य असे वेगवेगळे प्रयोग आमच्याकडे झाले. दुर्दैवानं त्याला यश आलं नाही आणि यामुळंच कुठंतरी दलित आणि नवबौद्ध मतांची एक विभागणी झाली आणि त्याचा फायदा आमच्या इतर राजकीय पक्षांना मिळाला. पण आत्ता मात्र एक वेगळं चित्र इथं दिसून येतं आहे की एक दलित आणि नवबौद्धांचं ऐक्य या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला दिसून येतं आहे. सोलापूर शहराचा जिल्ह्याचा विचार केला तर आमच्याकडं विविध गट आहेत किंवा एक ज्याला आपण म्हणू की बाबासाहेबांचंच कार्य पुढून येणार आहे, मात्र एका वेगळ्या भूमिकेतून हे कार्य पुढून येणारे असे विविध मंडळी आहेत. मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं हे सगळे जे आपले आपसातील मतभेद आहेत ते बाजूला सारून एकसंधपणे हे सर्वजण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी उभं राहिले. अर्थात आता हे जे ऐक्य नवबौद्धांचं दलितांचं हे जे ऐक्य आहे हे सोलापूरचं मॉडेल ठरणार आहे का? राज्यामध्ये दलित आणि नवबौद्धांचं जे ऐक्य आहे त्याचा संदेश आमच्या राज्यात पोहोचणार आहे का, देशात पोहोचणार आहे का, हा महत्त्वाचा सवाल आहे. आणि जे आमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये दलित नवबौद्धांचं एक ऐक्य म्हणा किंवा एकसंधपणा जो म्हणतो आहे तो आपल्याला इथं मोठ्या तीव्र स्वरूपात दिसतो आहे. हे निवडणुकीपुरतं आहे का भविष्य काळात देखील अशा प्रकारचं एक ऐक्य राहील? आणि बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं की माझी जमात ही सत्ताधारी बनली पाहिजे. तर ही जे बाबासाहेबांचा जो संदेश होता त्या संदेशाच्या दिशेनं ही सगळी पावलं पडत आहेत का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जे आपण म्हणतो आहे की ऐक्याची जी भावना निर्माण झाली आहे ती कशा भावनेतून निर्माण झालेली आहे, कोणतं कारण आहे हे आज पाहणं जरुरीचं आहे. सर्वात प्रथम आपण नगरसेवक आनंद चंदनशिव आहेत. खरं म्हणजे बसपाचे नगरसेवक, पक्षाची भूमिका कदाचित वेगळी असेल पण इथं मात्र एका अगदी थेट आणि रोखठोक अशा भूमिकेतून बसपाचे नगरसेवक आनंद चंदनशिव यांनी एक आपलं समर्थन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना जाहीर करून एक मोठं पाऊल या कामी उचललं. या पाठीमागची भावना काय होती? मैं गेल्या 10 दिवसापासून अतिशय मी तणावग्रस्त आहे. मी अख्ख्या सोलापूर शहराच्या विविध प्रश्नांवर भांडणारा सोलापूर महापालिकेच्या सभागृहामध्ये आणि बाहेर भांडणारा एकमेव नगरसेवक आहे. बाबासाहेबांचे जी वाक्य आहेत त्या बाबासाहेबांच्या वाक्याला डोळ्यासमोर ठेवून ह्या सोलापूर शहरामधल्या जनतेला प्रत्येक गोष्टीचा विकास त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. माझ्या सोलापूरकडल्या जनतेला या ठिकाणी ज्या पद्धतीनं मी भांडतो त्याच भावना माझ्या आज या ठिकाणी आहेत. ज्या भावनेमधून मी ज्या पक्षामधून या ठिकाणी काम करतो हा विषय या ठिकाणी पक्षाचा नाही. ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण केलं त्या भारतीय संविधान निर्माण करत असताना आणि ह्या देशामधली जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेवर या ठिकाणी मात करून बाबासाहेबांनी जे भारतीय समाज निर्माण करण्याचं काम केलं, बाबासाहेबांनी भारतीय घटनेच्या माध्यमातून भारतीय समाज निर्माण करण्याचं काम केलं, इतरांनी जातीजातीमध्ये तुकडे पाडून संघर्ष करण्याचं काम केलं, बाबासाहेब असे देशातला एक असा महामानव आहे की भारतीय समाज संविधानाच्या माध्यमातून तयार करणारा बाबासाहेबाच्या कुटुंबातला व्यक्ती. आज ह्या आमच्या सोलापूर शहरामध्ये ज्या बाबासाहेबांनी मी ज्या ठिकाणी उभारलो, बाबासाहेबांनी संघर्ष त्यांनी हयातीमध्ये असताना 26 आणि 27 1927 ह्या थोरला राजवाडा मिलिंदनगरपासून पूर्ण या एक चळवळ या ठिकाणी उभा केली आणि बाबासाहेबांची अस्थी या ठिकाणी आहे. बाबासाहेब म्हणजे हयातीमध्ये असताना
11 वेळा आल्या असे इतिहास आहे, परंतु बाबासाहेब अनेक वेळा या सोलापूर शहराला आले, परंतु बाबासाहेबांचे त्यावेळचे मित्र अनेक म्हणजे अप्पर कास्टमधले मित्र होते, बाबासाहेब येत होते त्यावेळेला. मग ह्या सोलापूर शहरातल्या लोकांनी बाबासाहेबांची आठवण आणि बाबासाहेबांचा वारस जपण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असताना, ही जी उमेदवारी आहे ही उमेदवारी बाबासाहेबाच्या विचाराच्या सन्मानासाठी आहे, बाबासाहेबाच्या कुटुंबाच्या सन्मानासाठी आहे. आम्ही म्हणून या ठिकाणी ही सर्वे जे या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, हे बाबासाहेबाच्या कुटुंबाचा सन्मान करण्यासाठी आलेलो आहे. ज्या बाबासाहेबांनी आपले अनेक मुलं त्या ठिकाणी भारतीय समाज निर्माण करत असताना, समाजामधल्या व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करत असताना या ठिकाणी संपले, त्या बाबासाहेबांनी कुटुंबाकडे बघितलं नाही, आपल्या स्वतःच्या धर्मपत्नीकडे बघितलं नाही, त्या बाबासाहेबांनी या भारताचं संविधान लिहित असताना अनेक संघर्ष करावा लागला, या बाबासाहेबांना या देशामधल्या महिलांचं हिंदू कोड बिल होतं, त्या हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून या भारत देशामध्ये राहणाऱ्या महिलांना कायदा मिळाला पाहिजे, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, या भारत देशामध्ये मतदानाचा जो अधिकार दिला बाबासाहेबांनी, या देशामध्ये आज एक मत देशाचा राष्ट्रपती असू दे ना तर या ठिकाणी या गल्लीतला एखादा नागरिक असू दे, त्या मतदानाचा अधिकार देणारा त्या बाबासाहेबाच्या कुटुंबातला व्यक्ती आज या सोलापूर नगरीमध्ये थांबला आहे, या सोलापूरच्या हुतात्म्याच्या नगरीमध्ये थांबल्यामुळं आज या ठिकाणी प्रत्येक नागरिक, आज तुम्ही म्हणलो की बौद्ध समाजाचं ऐक्य झालं किंवा दलित समाजाचं ऐक्य नाही, ह्या सोलापूर शहरामधल्या अनेक जाती धर्मातले लोक, बुद्धिवान लोक या ठिकाणी बाबासाहेबांचा नातू जो आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी खासदार झाले पाहिजे. तुम्ही अनेकाला मतं दिले, आदरणीय शिंदेसाहेबाला मतं दिले, तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतं दिले, अनेक पक्षाला मतं दिले तुम्ही. ज्या पद्धतीनं समोरची दोन उमेदवार आहेत त्यांचा अनुभव बघितलेला आहे, ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून ज्या बाबासाहेबांनी ज्या कुटुंबातला व्यक्ती या ठिकाणी उभारलेला आहे, एकदा ह्या व्यक्तीला तुम्ही चान्स देऊन बघा. ह्या सोलापूर शहरामधल्या सर्व चेंबर ऑफ कॉमर्स असतील, व्यापारी असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, ह्या ठिकाणी आपण या ठिकाणी जातीय भेद या ठिकाणी विसरून आपण सोलापूर, ह्या सोलापूरमधल्या या ठिकाणी हुतात्म्यांनी ज्या सोलापूर शहराला 4 दिवस अधुगर स्वतंत्र दिलं, अशा सोलापूरमधल्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांना माझं या ठिकाणी एक नगर शोक म्हणून या ठिकाणी विनंती आहे, नम्र विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या चॅनललासुद्धा विनंती आहे, सगळ्या पत्रकार बांधवांनासुद्धा विनंती आहे. ही जी संधी आलेली आहे ही संधी फक्त या ठिकाणी बौद्ध समाजाची आणि दलित समाजाची नाही, ही संधी या सोलापूर शहरामधल्या प्रत्येक नागरिकाची आहे, या मुस्लिम समाजाची आहे, मराठा समाजाची आहे, धनगर समाजाची आहे, कोळी समाजाची आहे, त्याचबरोबर या ठिकाणी मातंग समाजाचे आहे, ढोर समाजाचे आहे, चांभार समाजाचे आहे, सर्व जाती धर्मातल्या लोकांची या ठिकाणी जबाबदारी आहे की आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी निवडून आले पाहिजे, आणि या ठिकाणी निवडून येण्यासाठी या ठिकाणी पक्षीय भेद या ठिकाणी बाजूला ठेवा तुम्ही, या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे आहेत असं हे केलं हे ते केले नाही, तर आम्हाला या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व पक्षाच्या लोकांनी सर्व पक्षाला या ठिकाणी दलित समाजाने मतं दिले, सगळ्याला निवडून दिले आजपर्यंत, पर आज ज्या बाबासाहेबाच्या कुटुंब, बाबासाहेबांनी या भारतीय संविधान लिहिलं, बाबासाहेबांनी या देशामध्ये सर्व जाती तोडून भारतीय समाज निर्माण करण्याचं बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे, आज जगामध्ये भारताची जी घटना आहे, आज 70 वर्ष जी आहे या ठिकाणी सुरक्षित आहे भारत देश, ही फक्त भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक राज्यकर्ता या भारत देशामधला या ठिकाणी बोलू शकतो. दादा, हे जे ऐक्य आपण म्हणतोय हे ऐक्य आता निवडणुकीपुरतं आपण समजायचं की कायमस्वरूपी आमच्या देशामध्ये हा दलित आणि नवबौद्धांच्या ऐक्याचा संदेश आपल्याला द्यायचा आहे? मी तुम्ही जे ऐक्याचा विषय बोलताना विषय मला एक विनंती आहे, हे ऐक्य म्हणताना आदरणीय सोलापूर शहरातल्या सर्व लोकांचं ऐक्य करायला लागलो आम्ही. आम्ही पहिले एकत्र आलो, आम्ही एकत्र आलो ही सोलापूर शहरामधल्या प्रत्येक जातीच्या लोकांना आम्ही सांगायला जाणार आहे. बाबा मराठा समाजाचा बांधव असेल आम्ही हात जोडू त्यांना की बाबा या ठिकाणी यावेळेला आम्हाला बाळासाहेबांना सहकार्य केला. धनगर समाजाचा राहू दे त्यांना आम्ही हात जोडून विनंती करू. मुस्लिम समाजाचा असू दे, जैन समाजाचा असू दे, मारवाडी समाजाचा असू दे, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही एकत्र आलो, आम्ही या ठिकाणी तुमच्याकडे आलो, हा व्यक्ती निवडून गेला पाहिजे म्हणून ही विनंती करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आम्ही या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी वेगळं काय करणार नाही, आम्ही एकत्र येऊन ह्या सोलापूर शहराचा विकास करू शकतो, ह्या सोलापूर शहरामधले नागरिकांचे प्रश्न सोडू शकतो. ज्या पद्धतीनं मी गेले 2 टर्म मी जनरल जागेवरून निवडून येतो, मी माझा मतदारसंघ जरी मी 3 टर्म जरी नगरसेवकाला असेल, मला जरी आमच्या दलित समाजाच्या लोकांनी निवडून दिलं असेल, आमच्या सम्राट चौकातल्या या ठिकाणी जैन मारवाडी लोकांनी निवडून दिलं असेल, माझ्या वार्डातल्या मराठा समाजाच्या लोकांनी जरी निवडून दिलं असेल, तर मी वार्डाचा नगरसेवक नाही, या सोलापूर शहराचे प्रश्न मी या ठिकाणी सोडवलेला आहे, मी अनेकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. माझं या ठिकाणी करिअर संपलं तर चालेल, परंतु बाबासाहेबाचं या ठिकाणी कुटुंबातला व्यक्ती या ठिकाणी निवडून आला पाहिजे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करणारा नगरसेवक मी. या ठिकाणी कुठल्या जातीच्या भावनेनं नाही आलो,
ज्या बाबासाहेबांनी माणसाला माणसाचा अधिकार जगण्याचा दिला, ज्या बाबासाहेबांनी या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिला, त्या बाबासाहेबाचं ऋण या सोलापूर शहरामधल्या प्रत्येक नागरिकाने या ठिकाणी फेडायची वेळ आज या ठिकाणी आली म्हणून ही ऐक्य आम्ही ह्यासाठी केलेलं आहे. आम्ही लोकांकडे मतं मागा जाणार आम्ही सगळेजण मिळून हे ऐक्य ह्यासाठी आमच्यातले मतभेद जरी असतील आम्ही या ठिकाणी मिटवलेलं आहे, परंतु इथं चांगला माणूस निवडून गेला पाहिजे. तुम्ही आतापर्यंत भाजपला मतदान दिलो, काँग्रेसला मतदान दिलो, राष्ट्रवादीला दिलो, सगळ्याच पक्षाला दिलो तुम्ही मतदान, ही एकदा तुम्ही आदरणीय बाळासाहेबांना या ठिकाणी मतदान द्या. बघा ह्या सोलापूर शहराचा या ठिकाणी विकास, विकासाचं या ठिकाणी जे मॉडेल आहे, विकासाचं या ठिकाणी गंगा वाहायचं असेल तर या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीची केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, महापालिकेत सत्ता, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून किती भांडणं झाले, किती काय झाले हे तुम्हाला सगळं माहिती आहे की या ठिकाणी म्हणजे सोलापूरचे वृत्तपत्र बघितले, इलेक्ट्रॉनिक मीडिया बघितले तर ह्यांच्या दोन गटाच्या भांडणाशिवाय दुसरे भांडणं या ठिकाणी बघायला मिळाले आहेत. सोलापूर शहराला आज या ठिकाणी 6 दिवसात पाणी मिळतं आहे. आज दुहेरी पाईपलाईन या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलं, टेंडर निघायच्या अगोदर. काय चाललं आहे सोलापूर शहरामध्ये? सोलापूर शहरातल्या लोकाला या ठिकाणी बालाजी सरोवरमध्ये बसायचं आणि डिझाईन तयार करायचं अशा पद्धतीचं सोलापूर करायचं म्हणाय ना. स्मॉल सिटीमधून एकच चौक झाला तो छत्रपती रंगभवन चौक, आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून 2 वर्ष झालं रस्ता तयार करतात हे. आणि देशाचा पंतप्रधान फक्त 20 किलो म्हणजे 40 किलोमीटर रस्त्याचं काम या ठिकाणी उद्घाटन करायला येतो. अरे काय तुम्ही फसवा लागला हो या ठिकाणी सोलापूरच्या जनतेने. या ठिकाणी सोलापूरच्या जनतेला राज्यात सत्ता द्या, केंद्रात सत्ता द्या, आम्ही सोलापूर शहराला दररोज पाणी देऊ. कुठं आहे? आज मतदान आहे, आता इलेक्शन चालू झालं आहे, 6 दिवसाला पाणी, 4 दिवसाला पाणी आहे. मग आठवड्यातून एकदा पाणी पिणार आहो का? तुम्ही एकदा द्या, एकदा आदरणीय बाळासाहेबाला द्या तुम्ही. आम्ही त्यांचे सैनिक आहो. पाणी पुरवठा कसं सरळ होत नाही ते आम्ही चांगल्या चांगल्याला सरळ केलेला आहे. एकंदरीत आपण बघतोय की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीनंतर पक्षभेद बाजूला सारून घेतलेला हा पुढाकार आहे आणि व्यक्त झालेल्या तीव्र भावना आहेत. आणखीनही काही आमचे पदाधिकारी आहेत किंवा आपण ज्याला म्हणू की सामाजिक संघटना म्हणजे पुढाकार घेऊन काम करत आहेत, आपलं एक सगळी स्वतंत्र अशी भूमिका टाळून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना जेव्हा समर्थन देत आहेत, कशा प्रकारचा विचार या सगळ्या भूमिका पाठीमागे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आज समाजाच्या वतीने न्यू बुधवारपेठ मिलिंदनगर या ठिकाणी समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभंजय काका बनसोडे, नगरसेवक आनंद चंदन शिवे, नगरसेवक रविजी बॉस गायकवाड, माझे मोठे बंधू अजितजी गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, पिंटू डावरे, आतिशजी बनसोडे व सर्व भीमसैनिक उपस्थित आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जो 25 तारखेला फॉर्म भरला तेव्हाच आम्ही सोलापूरकरवासियांनी ठरवलं की बाबासाहेबांचं रक्त हे सोलापूरकरांवर विश्वास ठेवून, कारण वंचित बहुजन आघाडीच्या इतक्या मोठ्या सभा महाराष्ट्रावर झाल्या पण बाळासाहेबांना सोलापूरच का निवडलं हे पण एक विचार करण्याची गोष्ट आहे. बाळासाहेबांच्या पाठीमागे वंचित आघाडीच्या माध्यमातून मुस्लिम समाजाची मोठी ताकद आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे धनगर समाजाची मोठी ताकद आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे कैकाडी समाजाची ताकद मोठी आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे मातंग समाज आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे कुळी साळी माळी ह्या सर्व जात धर्माच्या लोकांनी विचार केला आणि निर्धार केलेला आहे की आता सोलापूरांचा खासदार म्हणजे बाळासाहेब आंबेडकरच, त्याच्या इतरी दुसरा कुठला होणार नाही आहे. आणि मी या ठिकाणी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही स्वतःच्या घराचा व संसाराचा विचार केला नाही, तो फक्त समाजाचा आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांचा विचार केला. म्हणून आज मी यातल्या प्रत्येक नागरिकांना विनंती करतो की मित्रांनो, हे संधी आपल्याला परत मिळणार नाही. हे जी संधी आलेलं आहे, ह्या संधीचे सोनं करायचं काम ह्या सोलापूरकरांना मिळालेलं आहे. तेव्हा सर्व जात धर्माच्या लोकांनी, मराठा समाज असेल किंवा सर्व समाज असतील, आम्ही जी हे बैठक घेतलं आता दादा म्हणल्याप्रमाणे हे बैठक एका समाजापुरती मर्यादित नव्हती. आमच्यातले मतभेद विसरून आम्ही एकत्र आलो आणि हे आम्ही सर्वजण जाऊन सर्व जाती धर्माच्या लोकांकडे विनंती करत आहोत, कारण आम्ही गेले 40 वर्ष ज्या लोकांना मदत केलं आहोत, आता फक्त आम्हाला एकदा मदत करा आणि बघा सोलापूरचा कसा कायापलट होतो. आम्हाला फक्त एकदा मदत करा, बाळासाहेब आंबेडकरांना निवडून द्या. तुमचं आम्ही गेले अनेक वर्ष ऐकतो, आता तुम्ही फक्त आमचं एकदाच ऐका आणि बाळासाहेब आंबेडकरांना निवडून द्या. एवढी विनंती करून आम्ही विनंती करण्यासाठी सर्व समाज बांधून जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल किंवा
मातंग असेल मुची असेल ढोर तांबार हे सर्व समाजाला बाळासाहेबांना पाठिंबा आहे, तेव्हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत विनंती करतो की सर्व सोलापूरकरांना की येत्या 18 तारखेला जे काही बाळासाहेब आंबेडकरचं चिन्ह असेल त्या चिन्हासमोरलं बटन दाबून बाळासाहेबांना अशा भरघोस मताने विजय करावा हीच विनंती करतो. जय भीम, जय भारत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातलं हे सगळं एकंदरीत वातावरण, अजित गायकवाड हे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे एक समर्थक मानले जातात, कट्टर समर्थक असे मानले जातात, पण ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मात्र ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत ते दिसत आहेत. जेव्हा पदयात्रेमध्ये ते दिसले तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावलेल्या होत्या, आणि आजची एकंदरीत सगळी परिस्थिती बघतोय तर दलित असतील, नवबौद्ध असतील, या घटकातील जे वेगवेगळी भूमिका घेऊन वाटचाल करणारे आमचे सामाजिक संघटनांचे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, हे एका विचारानं एकत्रित झाले आहेत. अजित गायकवाडना हेच विचारायचं आहे की भावना कुठली या सगळ्या पाठीमागे. ज्या महामानवानं या भारत देशाला जी घटना दिली आणि त्या घटनेवर भारत देश चालतो अशा महामानवाचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे इथून निवडणुकीसाठी उभे आहेत. आणि माझ्या वडिलांनी दलित पॅंथर स्थापन होत असताना जी दलित पॅंथर सोलापूरात आणली, आज संपूर्ण आयुष्य माझ्या वडिलांनी जिवंत असताना दलित चळवळीत घालवलं आणि आज त्यांचंच रक्त माझ्या अंगात आहे. मग ज्या महामानवाच्या नातू इथं थांबलाय त्यांचं रक्त असेल आणि त्या रक्ताला जर माझ्या वडिलांचं माझ्या अंगात रक्त असेल तर मी मदत करणार नाही तर मग दुसरं कोणाला करणार. आज संपूर्ण समाज आमचा एकत्र झाला आहे आणि संपूर्ण समाज जर एकत्र झाला आहे असं चॅनलवर तुम्ही सांगता. आज आम्ही फक्त बाळासाहेबांसाठी आंबेडकरांसाठीच नाही तर आम्ही सर्व जाती धर्मातल्या सर्व समाजातल्या लोकांच्या आज आम्ही ग्रुपच्या माध्यमातून सर्वांचे कामं सर्वच लोक असतील, जेणेकरून रविबॉस गायकवाड असतील, आनंददा चंदन शिवे असतील, दशरथ भाऊ कसबे असतील, आतिश बनसोडे असतील, कुणाल भैया बाबले असतील, बाळासाहेब वगमरे असतील, पिंटू डावले असतील, मिलिंदाना प्रेक्षाले असतील, सर्वच समाजातील सर्व ज्येष्ठ यंग जनरेशन सर्वच लोकांनी आज इतर लोकांचेही देखील कामं केले. आज मी सर्व आम्ही सर्वजणच किंवा आम्हाला जसं जमेल तसं आम्ही सर्वांच्या घरापर्यंत जाऊन सर्व इतर जातीच्या लोकांपर्यंत जाऊन सर्व जातीधर्मात पोचून आज आम्हाला बाळासाहेबांना कसं मदत करता येईल आणि कसं मतदान घेण्यात येईल त्या पद्धतीचं आम्ही सर्वजण नियोजन करत आहे. आणि ह्याच पद्धतीनं आम्ही बाळासाहेबांना 2 ते 2.5 लाखाच्या मताने विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. आम्ही सर्वच तन मन धनाने बाळासाहेबांना मदत करणार आहे व तसेच इतर जातीत जाऊन त्यांचे विनंती करून वेळपल्ली तर त्यांच्या पाया पडून एकदा मतदान आम्ही बाळासाहेबाला घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि बाळासाहेबांना निवडून आणल्याशिवाय आम्ही सर्वजणच गप्प बसणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो. जय भीम. एकंदरीत आपण बघतोय की कशा प्रकारची भावना आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडीतर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं, त्यावेळेला एक मुद्दा वारंवार आमच्याकडं निवडणुकीच्या निमित्तानं चर्चेला आला की ज्या वंचित बहुजन आघाडीमध्ये MIM सहभागी होतं ही वंचित ही जी वंचित आघाडी आहे ती पुरोगामी कशी ठरू शकते, MIM सारखा जातीवादी पक्ष जर या वंचित आघाडीबरोबर असेल तर मग हा पक्ष धर्मनिरपेक्ष विचारांचा कसा होऊ शकतो, अशा प्रकारचा एक मुद्दा वारंवार चर्चेला जातो आहे आणि निवडणुकीत हीच टीका प्रकाश आंबेडकरांवर होती आहे. सोलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उमेदवार म्हणून सोलापूरमध्ये निवडणूक लढवत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशाशी 10 वर्ष झगडत होते की माझ्या गरीब समाजाला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. बाबासाहेबांनी जी घटना जी लिहिलेली आहे ते घटना माणूस ही केंद्रबिंदू मानून घटना लिहिलेली आहे. तर ही घटना लिहत असताना बाबासाहेबांनी 340व्या कलमानुसार मराठा समाजातील OBC समाजाला सवलती दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर 341व्या कलमानुसार मागासवर्गीयाला सवलती मिळालेल्या आहेत. तरी बाबासाहेबांनी घटनेमध्ये एखाद्या कारखान्यामध्ये काम करत असताना कामगार किती घंटे काम
12 वेट बिगारासारखं राबवत होते. 8 घंटे काम करायची परमिशन त्याला विमा फंड प्रॉव्हिडंट फंड ह्या सगळ्या ह्या सुई बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेल्या आहेत. हे आमच्या समाजानं त्यांच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न आलेला नाही, तरी निवडणुकीच्या माध्यमातून ह्या ही विचारधारा आम्ही मतदारापर्यंत नेणार आहोत. आणि प्रत्येक जातीतल्या लोकाशींना, प्रत्येक समाजातल्या युवक वर्गाला आम्ही विनंती करणार आहोत, विनंती करून सांगणार आहोत की बाबा एकेका माणसानं एका माणसाला टार्गेट दिलेलं की त्यांनी 5 लोकांचं मत परिवर्तन करावं. 5 लोकांचं मत परिवर्तन केल्यानंतर कुणालाही ताण पडणार नाही, कुणालाही त्याचा त्रास होणार नाही. सोलापूर शहरातली अशी परिस्थिती झालेली, सोलापूर शहरातली जिल्ह्यातली सर्व वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्ही मुस्लिम समाज जातीवादी म्हणता, जातीवाद कशामुळे म्हणता, त्यांचे रीतसर परवाने असतानासुद्धा तुम्ही त्यांना नोटीस देता, ही लोकशाहीमध्ये कितपत योग्य आहे? तुम्ही त्यांना विचार मांडण्यासाठी एका संसद एका खासदाराला या देशामध्ये विचार मांडू देऊ शकत नाही. ही जातीवादी प्रवृत्ती कुणाची आहे, ही कोण आहे, ही तुम्ही तपासून इतर जनतेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही दाखवाव, एवढीच मी आजच्या प्रसंगी मी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. महत्त्वाचा तो एक भाग होता की वंचित आघाडी, या वंचित आघाडीमध्ये MIM सहभागी होतं आणि त्यामुळं ही आघाडी धर्मनिरपेक्ष राहत नाही, अशा प्रकारची थेट टीका वंचित आघाडीवर होते आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यावरती होते. प्रथम सर्व महापुरुषाला अभिवादन करतो. आणि साहेबांनी तुम्ही आत्ता एक प्रश्न विचारला, ह्या सोलापूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी MMA साठी तुम्ही आत्ता जे प्रश्न केला ते प्रश्न आधी पहिला चुकीचा आहे. कारण या सोलापूर शहरामध्ये गेल्या 25 तारखेला फॉर्म भरण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या वेळी त्यावेळी सगळ्यात जास्त दलितापेक्षा सगळ्यात जास्त मुस्लिम समाज हा उपस्थित होता. कारण ह्या समाजा मुस्लिम समाजामध्ये आमचे तुम्ही बघडला असाल, बाळासाहेबांना फॉर्म भरण्यासाठी गाडीवर आपले MMAचे तोपिक शेख यांनी त्यांना फॉर्म भरण्यासाठी नेला आहे. तर साहेब, मी तुम्हाला या तुमच्या परिसराच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ह्या सोलापूरमध्ये मुस्लिम समाज राहू, धनगर समाज राहू आणि लिंगायत समाज राहू, मराठा समाज राहू, हे सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहील, बाळासाहेब आंबेडकरांना साथ देईल आणि येणाऱ्या या 18 तारखेला बाळासाहेब आंबेडकरांना कमीत कमीत 1-2 लाख मतानं निवडून देताल हे आम्हाला गॅरंटी आहे. आणि मी आपल्या सर्व युवकांना सांगू इच्छितो, या सोलापूर शहरामधल्या येणाऱ्या निवडणुकी 18 तारखेपर्यंत प्रत्येकजण आपले युवकांनी या फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी उठलं तरी एक बाळासाहेबांचा ह्या चिन्हाचं तुम्ही व्हॉट्सअपच्या आणि फेसबुकच्या माध्यमातून प्रचार करावा, हे तुम्हाला मी एक भीमसैनिक आणि एक सामाजिक कार्यकर्त्याच्या नात्यानं तुम्हाला मी विनंती करतो. आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम. एक युवक वर्गाला काय वाटतं ह्या उमेदवारीनं, आणि जो काही आपला महत्त्वाचा प्रश्न अजूनही अनुत्तरित राहतो आहे की MIM सारखा पक्ष असणं बरोबर? सर्वप्रथम मला तुमचा हा मुद्दा खोडून काढायचा आहे की जे काही तुम्ही धर्मनिरपेक्ष जे काही तुम्ही धर्मनिरपेक्षपणाचा मुद्दा या जी टीका होते ना, हा मुद्दा जो ह्या सर्व समाजापुढे आणि सोलापूरकरांपुढे मांडला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर असं असेल, जर MIM हा जातीवादी पक्ष आहे आणि हा धर्मनिरपेक्षतेला थारा देत नाही, तर त्याला भारतीय संविधानाने मान्यता दिली असती का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भारतीय संविधानाने जी चौकट घालून दिलेली आहे, त्या चौकटीच्या अंतर्गत जी काही MIM पक्षाची पक्षबांधणी आहे, जो काही MIM पक्षाचा अजेंडा आहे, तो त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या राबवला आहे. आणि तशा प्रकारचे जे काही त्यांच्यावर असलेले टपके आहेत, त्याचा न्यायालयीन विचार केला जातो आहे. न्यायालयामध्ये त्याचे खटले दाखल आहेत, त्याच्यावर न्यायालय योग्य पद्धतीने उत्तर देईल आणि त्यानंतर तुम्ही ठरवावं की कोण धर्मनिरपेक्ष आहे आणि कोण जातीवादी आहे. खरं तर हा टपका भाजपावर आहे. भाजप खरा जातीवादी पक्ष आहे. भाजपाने आजपर्यंत कट्टरतेवर मतं मागितले आहेत, भाजपाने आजपर्यंत हिंदुत्ववाद्यावर मतं मागितले आहेत. आणि त्याच प्रकारचं राजकारण आज जयसिद्धेश्वर स्वामी महाराजांना समोर करून भाजप सरकार हे सोलापुरात करू पाहते. कारण गेल्या 5 वर्षामध्ये शरद बनसोडेसारख्या या नालायक व्यक्तीने का याला नालायक का म्हणतो याच्यामागचं कारण असं आहे, ज्या माणसाला आम्ही लोकसभेमध्ये निवडून पाठवतो त्या माणसाने आजपर्यंत या अस्थिविहाराचं तोंड पाहिलं नाही. निवडून आल्यावर एकदाच त्या माणसाने अस्थिविहाराचं तोंड पाहिलं, त्यानंतर गावामध्ये वाड्या वस्त्या मध्ये दलितांचे हलक आहेत, मुस्लिमांचे हलक आहेत, इतर धनगर समाजाचे हलक आहेत, मातंग समाजाचे हलक आहेत, यांचे हाल अपेष्टानं न पोचता किंवा त्यांचे विचारपूस न करता किंवा इथल्या विकासाच्या मुद्द्यावर राजकारण न करता त्यांनी फक्त आणि फक्त मताच्या राजकारणासाठी दलितांचा आणि बौद्धांचा तसेच मुस्लिमांचा वापर करून घेतला. आणि राहता राहिली गोष्ट शिंदेंची,
सुशील कुमार शिंदे आजपर्यंत बहुतांश त्यांनी मोठमोठ्या बड्या बाता मारल्या की विकासाचं राजकारण केलं. हो ठीक आहे, तुम्ही विकासाचं राजकारण केलं, तुम्ही उजनीचं पाणी पाजलं, त्याचे पांग फेडलेत सोलापूरकरांनी. तुम्ही पाणी पाजलं म्हणताय, त्याचे पांग ऑलरेडी फेडलेत. तुम्हाला 5 टर्म पाठवलेलं आहे लोकसभेमध्ये. मग हे सगळं होत असताना सुशीलकुमार शिंदेनी आज याचं उत्तर द्यावं की तुम्ही म्हणताय की राज्यघटनेचा घात प्रकाश आंबेडकरांनी केला आहे, तर तुम्ही काय करताय? तुम्ही मतदारांची फसवणूक करून विकासाच्या मुद्द्यावर वेड्यात काढायचं काम सोलापूर करत नाही, सोलापूरकरांना वेड्यात काढायचं काम करत नाही का? मग असे माझा एक या तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून माझा थेट सुशीलकुमार शिंदेंवर आरोप आहे. गेल्या काही याच्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दलितांची मतं घेऊनच्या घेऊन दलितांना बदनाम करण्याचं कारस्थान केलेलं आहे. याबरोबर असं आहे की भाजपही नको आणि काँग्रेसही नको अशी एक मानसिकता ज्या मतदारांची किंवा ज्या आपल्या शहर जिल्हावासियांची आहे, त्यांना एक वंचित बहुजन आघाडी हे एक आकर्षण ठरतं आहे. याचं एक कारण काय सांग? सोलापूरकरांकडे महाराष्ट्राकडे आलेली संधी आहे. काँग्रेस आणि बी जे पीच्या या सत्ता केंद्राच्या हस्तगत करण्याच्या या दोन्ही माणसांच्या याला नवीन पर्याय भेटलेला आहे, तो वंचित बहुजन आघाडीचा. सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार अशिक्षित नाही, कोणत्या मठाचा मठाधिपती नाही किंवा महाराज नाही. सगळे उमेदवार हे डॉक्टर, ॲडव्होकेट, PhD धारकच आहेत. आणि ते उमेदवार माननीय प्रकाश आंबेडकरांनी स्वतः त्यांचं परीक्षण करून त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना वंचित बहुजन आघाडीनं जो काय अजेंडा प्रॉपर महाराष्ट्राच्या विकासाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी या लोकसभेच्या रणांगणात उतरली आहे, त्यांना 1001% महाराष्ट्रातील सर्व बहुजन साथ देतील असा आशावाद या ठिकाणी आहे. आणि यावेळीचं नक्कीच चित्र असं असेल, काँग्रेस आणि भाजपा हे सगळे गडप झालेले असतील आणि वंचित बहुजन आघाडीचा पर्याय महाराष्ट्रामध्ये सक्षमपणे उभा राहील. नाही पण याचबरोबर आता जे आपण चित्र पाहतोय सोलापूर शहर जिल्ह्यात, कुठंतरी एक ऐक्याचं चित्र दिसतं आहे, ज्याला आपण दलित ऐक्य म्हणू किंवा नवबौद्ध ऐक्य म्हणू, बाकीचा समाज राहू दे बाजूला, पण हे जे ऐक्याचं जे वातावरण आहे ते निवडणुकीपुरतं राहील का? निवडणुकीनंतर सुद्धा राहील आणि आपल्या सोलापूर शहर जिल्ह्यातनं एक चांगला संदेश राज्यात आणि देशात जाईल असं वाटतं का? एक युवक म्हणून हे जे सगळं ऐक्य आज सगळे पक्षभेद बाजूला ठेवले, सगळ्यांनी आपली भूमिका पण बाजूला ठेवली आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या बाजूने ते उभारलेले आहेत, निवडणुकीपुरतं वातावरण आहे का? निवडणुकीनंतरही असंच आपल्याला चित्र अपेक्षित आहे किंवा दिसेल, किंवा ज्याला आपण असं म्हणू की देशातसुद्धा हा संदेश जाईल का? माझा ठाम विश्वास आहे आज या निवडणुकीच्या आणि प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देण्याच्या आणि प्रकाश आंबेडकरांना निवडून आणण्याच्या या ठाम मतावर जे काही ऐक्य ह्या शब्द बाजूला ठेवा, जे काही मतभेद विसरून इथली पक्ष संघटना आणि संस्थाधारक आज एकत्र झालेले आहेत, त्यांचं हे चित्र कायमस्वरूपी असेल आणि ते कायमस्वरूपी राहावं यासाठी आम्ही सगळे युवक त्याचमध्ये प्रयत्नार्थी राहू. आणि आज या सोलापुरातून प्रकाश आंबेडकरांनाच खासदार करून संसदेमध्ये पाठवू हा निर्धार करून हे जे काही भीमसैनिक आज या ठिकाणी ही मीटिंग घेऊन हे सगळं चित्र उभा केलेलं आहे, त्याचा दणका हा शिंदेंना आणि महाराजांना बसणार. आणि त्यांचे जे काही असेल राजकीय चलचित्र त्यामध्ये फक्त प्रकाश आंबेडकर हे अग्रेसर असणार. आणि आपण बघतो की वेगवेगळे असे दलित नेते आहेत, नवबौद्धांचे नेते आहेत, त्यांनी आजवर राजकारण केलं, राजकारणामध्ये पदं देखील त्यांनी उपभोगलेली होती, त्यांच्यापेक्षा देखील एक अधिक समर्थन आपण प्रकाश आंबेडकरांना मिळताना दिसतं आहे, त्याचं एक कारण काय असं? प्रकाश आंबेडकरांनी मांडलेले मुद्दे ते मुद्दे योग्य आहेत आणि ती समाजाच्या हिताची मुद्दे आहेत. मग त्यामध्ये मराठा असू द्या, धनगर असू द्या, लिंगायत असू द्या, साळे असू द्या, कोळीमाळी किंवा अखिल आलुतेदाल बरुतेदाल असू द्या, यांच्यासाठी ही सगळी मतं म्हणजे मांडलेले मुद्दे आहेत ते फायद्याचे आहेत. आणि त्याच फायद्याचा त्याच मतांचा आणि मुद्द्यांचा वापर करीत वंचित बहुजन आघाडी ही लोकांसमोर मतं मागण्यासाठी जाते आहे. आणि त्यांना निश्चितच वंचित बहुजन आघाडीला यावेळी महाराष्ट्रामध्ये प्रथम स्थान मिळेल असा आशावादी आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. वंचित बहुजन आघाडीला राज्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळेल अर्थात हे सगळं चित्र स्पष्ट व्हायला 15-20 दिवसांचा कालावधी जाईल, एक जनमानस त्यातून समोर येईल. पण याचबरोबर ही जी उमेदवारी आणि त्यानंतर सगळा मिळणारा प्रतिसाद आणि निर्माण झालेलं एक राजकीय वातावरण हे कशा प्रकारचं आहे? भाजप आणि काँग्रेसनं आजवर इथून निवडणुका लढवल्या आणि सोलापूरकरांना शेवटी काय मिळालं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस गेले 60 वर्षामध्ये, गेले 50 वर्षामध्ये इथल्या मुस्लिमानं, इथल्या धनगरानं, इथल्या दलितानं त्याला आजपर्यंत निवडून दिलेलं होतं. परंतु त्या लोकांनी सत्ता भोगली, परंतु वंचित असणारे जो समाज आहे
त्या समाजाला वंचितच ठेवलं, परंतु कुठल्याही प्रक्रियेमध्ये मग ते कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही धर्मामध्ये कुठंही सामावून घेतलेलं नाही. म्हणून गेले 40 ते 50 वर्ष झालं हे मुस्लिमाच्या मतावर, दलिताच्या मतावर, बहुजनाच्या मतावर निवडून येणं, त्या बहुजनांना फसवणं एवढंच त्यांचं काम होतं आजपर्यंत. परंतु आज यांनी धर्मनिरपेक्षला धरून नाही MIM असा जो मुद्दा निघतो आहे, परंतु गेले 40 ते 50 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीला केंद्रामध्ये मतं चालतात, मी तर महाराष्ट्रामध्ये मतं चालतात. गेले 40 वर्ष ही मुस्लिमाचं आणि दलितांची मतं घेतात, त्यावेळेला तो धर्मनिरपेक्ष होतं. ज्यावेळेला बाळासाहेबांच्या वंचित आघाडीमध्ये येतात त्यावेळेला धर्मनिरपेक्ष नाही असं ते म्हणतात. म्हणजे तुम्हाला मतं चालतात या मुस्लिम समाजाचे, ह्या वंचित समाजाचे तुम्हाला मतं चालतात, आणि यावेळेला तुम्हाला धर्मनिरपेक्षच्या विरोधात आहे असं बाळासाहेबांची कांगळी का पेटवतात ह्याचं कारण समजू शकत नाही. परंतु आज संपूर्ण वंचित समाज ही एकत्र केलेला आहे बाळासाहेब आंबेडकरांनी, आणि त्याचेच फलित महाराष्ट्रामधून संपूर्ण 48 च्या 48 जागा बाळासाहेब आंबेडकरांनी लढवलेल्या आहेत. तेव्हा हे सगळे उमेदवार कमीत कमी आत्ताचा रिपोर्ट जे आहे 50% बाळासाहेबांचे उमेदवार पुढं आहेत, आणि त्यांची चर्चा होती आता अजून ह्याच्यापुढेही जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे हे सगळे उमेदवार या रिंगणामध्ये निवडून येतील अशी आशा वाटते. एकंदरीत आपण बघतो की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीनंतर एक पक्षभेद म्हणा किंवा एक विचारांची स्वतंत्र अशी भूमिका बाजूला ठेवून अनेक, ज्याला आपण म्हणू मातब्बर किंवा लोकप्रतिनिधी, हे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या बाजूने उरवायलेत. भाजपचे नगरसेवक रविजी गायकवाड आज इथं आहेत, आणि अगदी सर्वप्रथम त्यांनी उघडपणे सांगून टाकलं की मी प्रकाश आंबेडकर यांच्या बाजूने उभारतो आहे, आणि जे कोणी आपले सगळे समर्थक वर्ग आहे त्यांचा देखील एक पाठिंबा त्यांनी अगदी उघडपणे जाहीर केला. या पाठीमागचा एक विचार काय होता? आणि मला आणखीन एक सांगा की आता ही निवडणूक होती आहे, हे निवडणुकीपुरतं एक आपलं समर्थन राहील की पुढं चालून कशा प्रकारची तुमची भूमिका असेल? सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी BJP नगरसेवक आहे हे सत्यच आहे, हे काही नाकारू शकत नाही. पण BJP नगरसेवकाच्या अगोदर मी बाबासाहेब का बच्चा हूं. मी नगरसेवकाच्या पोरगा आहे, बाबासाहेबाचं लेकरू आहे मी, आणि बाबासाहेबाच्या रक्ताची बेमानी मी कधी करू शकत नाही. आणि बाबासाहेबाचं रक्त म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहेत सोलापुरात, त्यांनी लोकसेवेला उभारलेत. आणि मी सांगितलं, मी मला BJP कार्यालयामधला फोन आला होता, मी त्यांना सांगितलं मी बाळासाहेब आंबेडकरांचं काम करायला लागलं, तुम्ही मला फोन करू नका. काय पक्षाचं म्हणणं शेवटी काय? नाही, त्यांचं म्हणणं एवढंच म्हणलं, ठीक आहे आता तुम्ही बाळासाहेबाचं करलं होतं तर हरकत नाही. हरकतच नाही म्हणावं लागेल ना, दुसरं काय करू शकतो त्यांनी? आता माझा निर्णय आहे तर त्यांनी काय करू शकतात? मग त्यांनी म्हणल्यावर त्यांनी बंद केले, आणि मी बाळासाहेबाचं काम 15 दिवसापासून चालू केले माझ्या कार्यकर्त्याचं. आणि या ठिकाणी मी खास सांगू इच्छितो, UBP माझ्यामध्ये बहुजन वंचित आघाडीला 0 दाखवा लागले सर्वे. पर या ठिकाणी मी सर्वाला खास म्हणून माझ्या सर्व मतदार बंधूंना सांगू इच्छितो की UBP माझा तो विकला गेलेला आहे, माढ्यामध्ये उमेदवार डिक्लेअर नाही, BJP बीन काँग्रेसचा बी, तरीबी ते UBPवाला म्हणते तिथे BJP सीट लागतं. कसं काय सर्वे केलं तुम्ही? तिथं उमेदवारच BJP नाही, तरीबी पण तिथं BJP सीट लागते म्हणून तुम्ही दाखवतात, याचा अर्थ तुम्ही विकले गेलेला आहे. म्हणून मी माझ्या मतदार बंधूंना भीमसिंगणीला सांगू शकतो की बहुजन समाजाला की कुठल्याच UBPच्या मीडियावर विश्वास ठेवू नका, ते विकाऊ आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे कमीत कमी 18 ते 20 खासदार या महाराष्ट्रात लागतेली, आणि पहिला विजयाचा आकडा कुठला लागेल तर सोलापूरमधून लागेल. कारण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे इथं बाळासाहेबांना बौद्ध समाजाने उभा केलं नाही, इथं बाळासाहेबाला धनगर समाजाने उभा केलं आहे, इथं बाळासाहेबाला मातंग समाजाने उभा केलं आहे, इथं बाळासाहेबाला कोळी समाजाने उभा केलं आहे, इथं बाळासाहेबाला मराठा समाजाने उभा केलं आहे, इथं बाळासाहेबांना
कोळी समाजाने उभा केले, मग बौद्ध समाजाचा नंबर लागतो. पण हा सगळा समाज पुढे येताना तुम्हाला दिसतोय का? हो दिसतोय की तुम्ही परवा सभा झाली मंगळवाड्याला, तिथं फक्त धनगर समाजाचा मेळावा झाला, मोठ्या प्रमाणात मेळावा झाला. ते सर्व स्टेजवर धनगर समाज होते. एलकोट एलकोट जय मल्हार म्हणून बाळासाहेबाचा मोठा सत्कार केला आहे. सत्य आहे पण मीडिया दाखवत नाही त्याला. आम्ही काय करायचं? पर फेसबुक आणि व्हॉट्सअपवर मिळ येत असते ती तिथली सर्व. आणि ते दाखवायला बदल मीडिया तर दाखवत नाही, कारण मीडिया बीजेपीच्या दडपणखाली असावं असं माझं वैयक्तिक मत आहे. सर आणखीन एक आपल्याला असं आहे की भाजप असेल काँग्रेस असेल आजवर यांनी निवडणुका लढवल्या, यांचे खासदार झाले, मंत्रीपद काँग्रेसला बऱ्याच वेळ सत्ता होती काँग्रेसच्या काळात, तर सत्ता चांगल्याच प्रकारे होती. भाजपाला देखील एक 5 वर्षात काम करण्याची संधी मिळाली. सोलापूरच्या बाबतीत काय घडलं आहे आणि ह्याला जबाबदार कोण आहे? शूट याला सर्वात महत्त्वाचा जबाबदार म्हणजे काँग्रेस आहे. काँग्रेस म्हणजे कोण धरतो याला जबाबदार? सुशीलकुमार शिंदे. कारण सोलापूरच्या जनतेनं सुशीलकुमार शिंदेला डोक्यावर घेऊन नाचला आणि त्यांना 40 वर्ष निवडून दिला. आणि तर शेजारीच बघा अकलूजमध्ये विजयसिंग मोती पाटीलनं अकलूज सोलापूर जिल्ह्यापेक्षा तिथं अकलूज लाजावं असं त्यानं तालुका असून त्यांनी निर्माण केले. पण सुशीलकुमार शिंदेला 40 वर्षात करता आलं नाही. थोडंफार कोटे विष्णुपंत कोटे काम केला, सुशीलकुमार शिंदेनं काम बिलकुल केला नाही. म्हणून गेल्या वर्षी नौका उभारलेला शरद बनसोडेला निवडून दिले. आणि शरद बनसोडेला निवडून दिले बी जे पी म्हणून दिले, मोदी लाट म्हणून दिले. पर शरद बनसोडे बी जे पीचा असून देखील सोलापूरचं काही 5 वर्षात त्यांना तोंड दाखवलं नाही, त्यामुळं बी जे पीला देखील सोलापूरची जनता माफ करणार नाही. कारण इथं या ठिकाणी बाळासाहेब उभारले, बाळासाहेबाला 100% संधी देणारच आहेत. बाळासाहेब निवडल्यानंतर सोलापूरचं नक्कीच भवितव्य सुधारेल. या ठिकाणी अनेकदा मी आवर्जून सांगू वाटतो की इथं तुम्ही प्रश्न विचारला पण तरी मी आवर्जून सांगतो, इथं प्रकाश येलगुलर परवा बाळासाहेबाला नैतिकता आहे का म्हणून विचारला. आणि महत्त्वाचा त्यांचा एक प्रश्न तोच आहे की MIM तुमच्याबरोबर येतं तेव्हा अशा जातीवादी पक्षाबरोबर बाबासाहेबांच्या विचारांची माणसं जातात कशी? आता MIM जातीवाद केला आहे असं एक कृत्य मला सांगा. एक कोण त्यांनी जे म्हणते जातीवादी आहे म्हणून त्या पक्षाने एक खुलासा करून दाखव असं असं MIM या ठिकाणी कृत्य वाईट केलेला आहे, असं असं MIM इथं दंगल घडलेलं आहे, असं असं MIM इथं जातीवाचक झालेलं आहे. इथं काय झालं आहे मग MIM आणि वंचित आघाडीची ताकद तिथं युती झाल्यामुळं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं आहे ना. आणि खरं तर जातीवाद खरं काँग्रेस आहे. काँग्रेसच्या काळामध्ये विटंबनं झालेले आहे, काँग्रेसच्या काळामध्ये दंगल झालेले आहेत, काँग्रेसच्या काळामध्ये जातीवाद 1860 जास्त झालेले आहेत. कारण काँग्रेस असतानाच झालेलं आहे आपला. आणि बी जे पी असताना देखील मुंबईच्या 11 लोक मारले, म्हणजे ह्या लोक असताना सर जातीवाद घडले. आणि आत्ता तर आमची सुरुवात आहे MIM वंचित आघाडीची, आम्ही जातीवाद कसं होऊ शकतो? हे जाणून बजून खोडकळपण आहे. आता MIM बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, MIM बदनाम करून आमच्यावर निशाणा करण्याचा प्रयत्न आहे. बरं आणखीन एक असं होतं की भाजप सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं, धनगर आरक्षणासाठी भाजप सरकार प्रयत्नशील राहिलं, त्याचा निवडणुकीत भाजपाच्या बाजूने काही परिणाम होईल का? नाही, परिणाम होणार नाही. कारण मराठाला आरक्षण दिलं ते कोर्टात टिकणार नाही. हे बेगडे आहे, हे नुकतं बेगडे आहे. इलेक्शनच्या पुढं गेलेली गोष्ट नाही. मराठा समाजाला आपल्या सोबत घ्यावा हे फक्त बेगडे. शेतकऱ्याला कर्जमाफी किती कुठल्या शेतकऱ्याला केले सांगा बरं? यांचे फक्त हवं आहे, फक्त बेगडे आहे, यांचे फक्त गोष्ट नाही. आता मोदीनं म्हणलं होतं प्रत्येक खात्यामध्ये पैसे पाठवतो, पाठवले का? अरे उलट खात्यामध्ये 1000 रुपये लोकांना घाला लावला, 1 करोड रुपये कमवला बँकेनं. म्हणजे मोदी बी फसवला फक्त मोदी बी बोल बच्चन आहे. आता बोल बच्चन आता ह्या वर्षी बळी पडणार नाहीत, गेल्यावाले. आता का बघा कुठलाही माणूस एकदाच फसतो दुसऱ्यांदा फसणार नाही. बरं महास्वामींना उमेदवारी दिली हे चित्र कसं वाटतात आहे? सर्वात महत्त्वाचं त्यांनी महास्वामींचं ते काम नाही आपलं लोकसभा लढवायची, कारण तो आत्तापर्यंत सर्व त्याच्या पाया पडत होते, आता त्यांनी पाया पडत फिरायला लागला आहे. एक आहे न सोबण्याची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचा तो माणूस राजकारण किंवा समाजकारण किंवा सामाजिक कुठलेही बांधलेगी त्याचं नाही. तो एक
एक भक्त आहे भगवे कपडे घालून फिरणारा आणि त्याच्यासन या राजकारणाची किंवा सामाजिक कुठलेच काय बांधील की नाही उगाच विजय देशमुखने जाणून बोजून निंगा समाज एकवट रक्कम मतदान पडाव म्हणून त्यांना भावली उभा केले. काम तर फक्त विजय देशमुखच करणार आहे. त्याला नुसतं भावले आहे बघा, कारण त्याचा काही उपयोग होणार नाही. उभा करून जसं शरद बनचोडेला उभा केलं ते भावली म्हणून त्यांना काही ज्या सोलापूरचं 5 वर्ष फिरकलं नाही. तेच एक म्हणतो की आपल्या समाजातले शरद बनसोडे होते, कशा प्रकारचं काम त्यांच्याकडनं झालं किंवा कुठं कमी पडलं असं वाटतं? नाही, त्यांनी कामच केलं नाही. काम केल्यावर कमी पडतो माणूस. शरद बनसोडे आपल्या समाजाचा विषय समाजाचा नाही, विषय खासदारकीचा आहे. खासदार निवडून आहे तर या ठिकाणी सोलापूरचा विकासच आहे. तो कामच केलं तर कमी पडायचा संबंध येत नाही. तो सारखं पिऊन तूर राहायचा, लोकं उठवायला गेले की तूर राहायचा, आणि तेव्हा तसल्या माणसाला BJP ने दिली आणि पत्ता त्यांचा पलटला. आता परत दुसरा उभा केला साधू. आता त्याचं बी असंच अवस्था होणार आहे, त्यामुळे लोक शाणे झालेत, त्याला नाही टाकणार. आता तुम्ही बघा, यावेळेला सोलापूरची जनता बाळासाहेबाला संधी देणार. सोलापूरची जनता जी आहे ती याला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभी राहील अशा प्रकारचा विश्वास लोकप्रतिनिधी व्यक्त करत आहेत, नगरसेवक व्यक्त करत आहेत. म्हणजे तसं पाहायला गेल्यानंतर भाजपाचे नगरसेवक, पण तरी देखील वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभं राहत आहेत आणि सरळ सरळ अगदी उघडपणे पाठिंबा दिला जातो आहे. हे एकंदरीत सोलापूर शहराचं एकंदरीत ज्याला आपण म्हणू की हे सगळं एक लोकसभा निवडणुकीचे पार्श्वभूमी वातावरण आहे. आत्तापर्यंत सोलापूर मतदारसंघामध्ये तिसरी आघाडी वगैरे प्रयत्न झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्याला अपेक्षित तेवढा प्रतिसाद मिळाला नव्हता. यंदा मात्र वंचित बहुजन आघाडी या निवडणूक आखाड्यात उतरली आणि त्यातही एक भर पडली, ती म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची स्वतःची उमेदवारी. ही उमेदवारी ज्याला आपण असं म्हणू की थोडासा मागचा काळ पाहिल्यानंतर भारतीय रिपब्लिकन पक्षाचं कार्य असेल तर त्याला बाळासाहेब आंबेडकरांनी एक व्यापक असं स्वरूप दिलं आणि बहुजन वंचित आघाडी अशा एका झेंड्याखाली आंबेडकरांनी आपली एक राजकीय वाटचाल पुढे ठेवली आणि जेव्हा हे बहुजनानं या सगळं सामावून घेण्यात आलं तेव्हा मात्र हे सगळं व्यापक स्वरूप झालं आणि त्याची चाचपणी आपण ज्याला म्हणू किंवा प्रतिसाद म्हणू मिळावला, प्रतिसाद मिळाला. पण खऱ्या अर्थानं जे शिक्कामोर्तब व्हायचं आहे ते या लोकसभा निवडणुकीत व्हायचं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आमचं सोलापूर शहर जिल्ह्यातील राजकीय वातावरण कशा पद्धतीचं आहे हे सगळं जाणून घेण्याकरता आज आपण बुधवारपेठ परिसरामध्ये आलेलो होतो आणि इथे एक चित्र असं दिसून आलं की दलित नवबौद्ध समाजातील किंवा अन्य समाजातील जी काही राजकीय मंडळी होती, सामाजिक संघटनातली मंडळी होती, कुठंतरी त्यांची एक वेगवेगळ्या भूमिका होत्या. कार्य एका पद्धतीचं असेल पण विचार मात्र स्वतंत्र होते, स्वतंत्रपणे आपलं कार्य करत होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीसाठी यांनी सर्व आपल्या स्वतंत्र भूमिका बाजूला ठेवल्या आणि एकच बाळासाहेबांचे नातू या निवडणुकीत उभारत आहेत आणि त्यांना निवडून आणायचं आहे अशा प्रकारचा निर्धार करून ही सगळी मंडळी एकत्रित आली. प्रतिसाद कसा मिळतो हे पाहण्यासाठी आपल्याला 15 ते 20 दिवसांचा अवधी बाकी आहे. तेव्हा ज्या आता सगळे भावना व्यक्त झाल्या त्या भावना त्याच वेळेला प्रत्यक्षात उतरणार आहेत. सर्वांनी या सगळ्या आपल्या चर्चेमध्ये स्वयंस्फूर्तीनं असा सहभाग घेतला आणि मनातल्या भावना व्यक्त केल्या. एकंदरीत सोलापूरकरचं जे राजकीय वातावरण आहे ते आपलं समोर आणण्याचा सगळा प्रयत्न होता आणि त्या दृष्टीने हे ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत त्या आम्ही आपल्यासमोर आणतो आहोत. हवा सोलापूरची या कार्यक्रमामध्ये माझ्यासमवेत होते प्रतिनिधी मुकुंद उकरंडे, त्याचप्रमाणे बुधवारपेठ परिसरातील नागरिक, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रतिनिधी या चर्चेमध्ये सहभागी झाले, त्यांनी भावना व्यक्त केल्या. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं मी या प्रत्येकाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. दोन मंत्र्यांमध्ये एकता नाही आहे, एकसंधपणा नाही आहे, विचार नाही आहे. 65,000 रुपये प्रत्येकाच्या डोक्यावर आज कर्ज झालेलं आहे. 5 लाख जे रिबीट दिलंय सरकारने ती अत्यंत चुकीची आहे. नोटाबंदी केली त्याच्यामध्ये तुमची क्षमता होती. अरे घराणेशाही सुरुवात झाली, त्यामुळे लोक काँग्रेस मध्ये चिडायला सुरुवात झाली. विकासापेक्षा जात मोठी करून ही निवडणूक जिंकण्याच्या मार्गावरती आहे.